आपण करतोय गव्हाच्या पिठाची नान कटाई. साहित्य आपण पाहिलं होतं, काय करायची कृती पहिल्यांदा? आधी गव्हाचं पीठ घ्यायचं, बरं, सगळं मिक्स करायचंय साहित्य. बरं, किती आहे साधारण? एक मोठी वाटी. मोठी वाटी भरून आणि छोटी वाटी रवा. बरं, पिठी साखर. बरं, ती किती सगळी लागेल? हो, सगळी लागेल. आणि चिमूटभर खायचा सोडा. खायचा सोडा अगदी चिमूटभर. पुढे आणि हे बटर. बटर किंवा ह्याच्याऐवजी तूपही घालू शकतो पण साजूक तूप. ठीक आहे, एवढं बटर पुरे? एवढं सगळं लागणार आहे. अच्छा, मग घालूया. थांब, आधी घेतल्या गुठळ्या काढूया साखरेतल्या. बरं, ठीक आहे. बटर अजून लागेल? हो, लागेल ना. बरं, मला एक सांगा, आत्ता आपण याच्यामध्ये खायचा सोडा टाकला चिमूटभर, त्याऐवजी आपण बेकिंग पावडर वापरू शकतो का? वापरू शकतो, पण त्या बेकिंग पावडर कसं, आपण एक छोटा पाकेट घरी आणलं की त्याचं लाईफ फक्त एक वर्षाचं असतं. खायचा सोडा आपण कायम वापरू शकतो, तो टिकू शकतो. टिकू शकतो तो. बरं, ठीक आहे. म्हणजे बेकिंग पावडर एक समजा आपण डबा आणला आणि तो वापरलाच नाही गेला तर गेले ना पैसे वाया. मग कशाला असं, आपण सोडा आणायचा खायचा, हा विचार तुम्ही केला. आणि सोडा कसा बाकी सगळ्या पदार्थांना चालतो, म्हणजे कधी भजी केली किंवा आता मठरी केली त्याला सुद्धा चालतो. बरोबर, तसं बेकिंग पावडर सगळ्याच आयटमला चालणार नाही, फक्त बेकिंग ठराविक ह्याच्यामध्येच ती वापरता येते. बरोबर आहे. बटर लागणार आहे अजून? हो, आणखी लागणार. अरे वा, बटर फार वापरतोय आपण, आवडतंय मला. असं हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे काय करताय तुम्ही? आता हे असे गोल पेढ्यासारखे गोळे करून घ्यायचे. बर. आणि हा बेकिंग ट्रे मध्ये ठेवायचे. बर, आपण हा ट्रे इथे ठेवतो तुम्हाला सोपं. बर, असं हे गोळे करून त्याच्यावरती ठेवून द्यायचे आणि वरून काजू चिकटवायचं. अशा पद्धतीने आपण याला नानकटायचं शेप दिलेलं आहे. आणि बेकिंग ट्रे मध्ये ह्याला काय लावलंय आपण? हे सिल्वर फॉइल लावलंय. सिल्वर फॉइल लावून त्याला आपण व्यवस्थित ठेवलंय. पुढे पुढे त्याच्यावरती एक एक काजूचा तुकडा चिटकवू. बरं, हे घ्या, मी पण थोडीशी मदत करतो ना तुम्हाला. वा, गव्हाच्या पिठाची नानकटाई आपण करतो आणि त्यासाठी लागणारं सगळं साहित्य घेऊन आपण ते व्यवस्थित मळून घेतलं, त्याला नानकटायचा शेप दिला. आपण याच्यावरती काजू असे छान कोचून घेतले, गव्हाच्या पिठाचं मिश्रण करून त्याला एक छान नानकटायचा शेप दिला. आता हे सगळं तयार आहे. 180 डिग्रीला प्रीहीट करायचं ओव्हन. बर. आणि हे 20 मिनिटं ठेवून द्यायचं. 20 मिनिटं ठेवायचं. किती डिग्री सेल्सिअस वरती? 180 प्रीहीट आपण करून घेतलेलं आहे. आता आपण हे ठेवूयात. आपण प्रीहीट केलेल्या ओव्हन मध्ये ठेवलंय. आता 180 डिग्री सेल्सिअस वरती 20 मिनिटात आपण हे छान बेक करून घेऊया. 20 मिनिटं झालेली आहेत मला वाटतं. आता गव्हाच्या पिठाची नानकटाई रेडी झाली, तयार असेल. बरोबर, आपण बघूयात. वा, नानकटाई तयार झालेली आहे. क्या बात है. गव्हाच्या पिठाची केलेली नानकटाई तुम्ही बाजारात जाऊन विकत कधी कधी आणत असाल, पण आणू नका. पटकन तुम्ही लिहून घ्या घरी करून पाहण्यासाठी याचे साहित्य आणि कृती. गव्हाच्या पिठाची नानकटाई बनवण्यासाठी लागणारे साहित्य: एक मोठी वाटी गव्हाचं पीठ, बटर, रवा, पिठी साखर, काजू आणि खाण्याचा सोडा. कृती: प्रथम एका बाउल मध्ये एक मोठी वाटी गव्हाचं पीठ, छोटी वाटी रवा, पिठी साखर, चिमूटभर खाण्याचा सोडा आणि बटर घालून मिश्रण एकजीव करून घ्यावं. तयार मिश्रणाची नानकटाई बनवून त्यावर काजू लावावेत. ओव्हन 180 डिग्रीला प्री हीट करून 20 मिनिटं नानकटाई बेक करून घ्यावीत आणि सर्व्ह करावीत. हे पीठ आपलं तयार झालेलं आहे आणि एका बाजूला आपण पाणी गरम करायला ठेवलेलं आहे स्टीमरमध्ये. आतनं तेल लावून घेतलेलं आहे. थोडा ओला हात लावून घेतोय आणि याला लेवल करून घेतोय. याला आता मी स्टीम करणार आहे. साधारणपणे मी याला एक 15 मिनिटं स्टीम करणार आहे, म्हणजे ते व्यवस्थित फुलून पण येईल आणि सगळं जे मिश्रण आहे ते व्यवस्थित शिजेल. आणि त्याच्यानंतर आपल्याला याची पुढची कृती करायची आहे. एक मस्त चटणी पण करायची आहे दह्याची. दह्यासोबत तिळाची चटणी पण करायची आहे. ती आपण एक 20 मिनिटं त्याला स्टीम करणार आहोत. त्याचबरोबर हे स्टीम होईपर्यंत एक काम करू आपण, आपल्याला जी चटणी करायची आहे त्याची तयारी करून घेऊया. ती तयारच करून घेऊया चटणी. काम करतो आहे मी. या बाउलमध्ये दही घेणार आहे. थोडंसं तेल घेतलेलं आहे. याच्यासोबत आणखीन जर आपल्याला वेगळा ऑप्शन असेल तर एक कुठलाही एक मेयोनेज बेस्ड पण सॉस चांगला लागेल एखादा, किंवा
मध आणि मोहरीची पेस्ट त्याच्यापासून म्हणजे दह्यामध्ये मिसळून थोडंसं मीठ टाकून म्हणजे एक वेगळी टेस्ट वेगळी म्हणजे त्याचा तुम्हाला जर चेंज करायचा असेल त्याचा फ्लेवर चटणीचा तर तो तुम्ही तसा करू शकाल की मध आणि मोहरीची पेस्ट ती दह्यात थोडीशी टाकायची मीठ टाकायचं बस आणि त्याला मिक्स करायचं ती पण एक चटणी खूप वेगळी छान लागू शकते याच्याबरोबर ती टाकलेली आहे आणि एक चमचा ही पेस्ट टाकतोय थोडंसं त्याला परतून घेतोय म्हणजे लसणाचा कच्चेपणा थोडासा जायला पाहिजे त्या दृष्टीने बस आता ते गॅस बंद करून हे जे मिश्रण आहे मी मिक्सरच्या भांड्यात टाकतोय याच्यात टाकतोय कोथिंबीर थोडं पाणी याला वाटून घेतोय हे आता मिक्सर आपण दह्यामध्ये टाकतोय याच्यात जाणार थोडं मीठ एक चिमूट साखर याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे तिळाची चव याच्यामध्ये खूप छान लागते ही आपली चटणी तयार झाली याला आपण 20 मिनटं स्टीम करून घेतलेलं आहे आणि आता हे शिजलेलं असणार आहे मी इथे गॅस बंद केलेला आहे आणि आता आपण याला काढून घेऊया वा मस्त शिजलं एकदम छान याला एक 2 मिनटं आपण बाहेर ठेवून थोडंसं थंड झालं की याला आपण बाहेर काढूया हे स्टीम करून आता आपण थोडंसं थंड करून घेतलेलं आहे आणि आता आपण याला काढून घेऊया इथे मी तेल तापत ठेवलेलं आहे अजूनही किंचितसं गरम आहे मी आता कापतो आहे पण आपल्याला करताना थोडंसं हे पूर्ण थंड करून नंतर कापायचं आहे याचे असे तुकडे कापून घेतोय बस आता याला आपल्याला मध्यम आचेवरती तळून घ्यायचं आहे आता मंडळी मी याला रंग यायला लागलेला याला काढून घेतो आणि सोबत एका प्लेटमध्ये सोबत चटणी आपण जी केलेली आहे तिळाची मस्त ती पण सर्व्ह करतो मी हे करून घेतो तोपर्यंत तुम्ही साहित्य आणि कृती लिहून घ्या बाजरी कसुरी मेथी स्नॅक्स बनवण्यासाठी लागणारे साहित्य गव्हाचं पीठ बाजरीचं पीठ दही लसूण मिरची पेस्ट कढीपत्ता कसुरी मेथी भाजून घेतलेल्या धण्याची भरड बारीक चिरलेली कोथिंबीर तीळ काजूची भरड मोहरी हिंग खाण्याचा सोडा साखर हळद आणि मीठ कृती एका बाऊलमध्ये 1 ते 1.5 वाटी बाजरीचं पीठ घेऊन त्यामध्ये 1/2 वाटी गव्हाचं पीठ आणि दही घ्यावं एका फ्राईंग पॅन मध्ये तेल गरम करून त्यामध्ये मोहरी चिरलेली कढीपत्त्याची पानं काजूची भरड तीळ हिंग हळद आणि लसूण मिरची पेस्ट घालून मिश्रण नीट परतून ते गव्हाच्या पीठाच्या मिश्रणावर घालून त्यावर भाजून घेतलेल्या धण्याची भरड कोथिंबीर साखर मीठ कसुरी मेथी खाण्याचा सोडा आणि पाणी घालून सर्व मिश्रण नीट मळून घ्यावं एका भांड्याला तेल लावून त्यामध्ये बाजरीच्या पीठाचं मिश्रण घालून ते स्टीमर मध्ये ठेवून अंदाजे 15 मिनिटं वाफवून घ्यावं फ्राईंग पॅन मध्ये तेल गरम करून त्यामध्ये तीळ आणि लसूण मिरची पेस्ट परतून ते मिक्सरच्या भांड्यात घेऊन त्यामध्ये कोथिंबीर घालून त्याचं वाटण करून घ्यावं बाउल मधील दह्यामध्ये तयार वाटण मीठ आणि साखर घालून मिश्रण नीट मिसळून घ्यावं वाफवल्यानंतर तयार मिश्रणाच्या वड्या पाडून कढईत तेल गरम करून तळून घ्याव्यात आणि तिळाच्या सॉस बरोबर सर्व्ह कराव्यात आज आपण रामबंधू चिवडा मसाला वापरून एक मस्त चिवडा करणार आहोत रामबंधू मसाला चिवडा आता वळूया आपल्या पुढच्या रेसिपीकडे बेसन खवायचे आणि 4 मगाच्या वड्या आहेत